चंदनगर येथील कुणाल प्लेसमेंटचे संचालक श्री नितीन रमेश जगदाळे यांनी यंदा नववर्षाचे 2021 चे स्वागत वेगळ्या पद्धतीने साजरे केले। कोरोनाचा प्रभाव पाहता दरवर्षीप्रमाणे यंदा हॉटेलमध्ये न जाता खरेदी टाळून त्याऐवजी 21 देशी वृक्षांच्या रोपांची खरेदी केली। त्यांच्या सोसायटीत या रोपांची मांडणी केली। लहान मुलामुलींनी रोपांसमोर दिवे लावले, रांगोळी काढली। त्यानंतर जगदाळे यांनी सर्व रोपांची माहिती दिली। नव्या पिढीला वृक्षांचे, ऑक्सिजनचे, जैवविविधतेचे महत्व कळावे हा उपक्रमाचा उद्देश समजावून सांगितला व आवाहन केले की येत्या पर्यावरण दिनी 5 जून रोजी ही सर्व रोपं आपण जंगलात लावूया व त्यांचे चांगल्या प्रकारे संवर्धन करूया। यावेळी नितीन जगदाळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले। आपण बघतो जे की कोरोनाच्या ह्या काळामध्ये ऑक्सिजनला किती महत्त्व आहे, तर पुढच्या पिढीला चांगले संस्कार मिळावे आणि हा जो झाडांपासून ऑक्सिजन मिळतो, तर लोकांनी अक्षरशः दवाखान्यामध्ये 8-10 हजार खर्च केले ऑक्सिजनसाठी, तर ते महत्त्व मुलांना ऑक्सिजन पटावे आणि त्याच्यानंतर जैव झाडांमुळे पर्यावरणाला फायदा होतो, ऑक्सिजन मिळतो, प्राणवायू मिळतो, पक्ष्यांना वगैरे सगळ्यांना निवारा मिळतो आणि दुसरी गोष्ट की झाडांपासून जी जैवविविधता असते आपली ती टिकून राहते, हा एक उद्देश आहे आणि पुढच्या पिढीला चांगले संस्कार यावे ह्या अनुषंगाने आम्ही अशी शपथ घेतली की 5 जून पर्यावरण दिन आहे, जागतिक पर्यावरण दिन आहे, त्या दिवशी आम्ही ह्या झाडांचं 21 देशी झाडांचं जंगलामध्ये त्याचं वृक्षारोपण करणार आहे आणि त्याचं ते संवर्धन पण जतन करणार आहे त्याचं, असा संकल्प केला। की मी नाशिकमधील नागरिकांना असं आवाहन करतो की आपण कमीत कमी जागतिक पर्यावरणाच्या दिवशी कमीत कमी एक झाड लावावं, ते आपल्या दारासमोर किंवा मोकळ्या पटांगणामध्ये किंवा जंगलामध्ये शेतीमध्ये मळ्यामध्ये ज्याच्याकडे जे साधन असेल वृक्षारोपणचं, तर प्रत्येकाला मी असं आवाहन करतो की किमान त्यांनी एक झाड आपल्या भविष्याच्या पुढच्या पिढीसाठी, आपल्या मुलांसाठी, नातवांसाठी ते लावावं, असं मी एक आवाहन करतो नाशिकमधील नागरिकांना। आणि आम्ही पण सगळ्यांनी त्यांना सपोर्ट केला आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी एक उपक्रम काय केला की देशी झाडं आणि विदेशी झाडांपेक्षा देशी झाडांना जास्त महत्त्व आहे आणि याचे जी काय माहिती आहे प्रत्येक झाडाची ती त्यांनी त्या त्या झाडासमोर लावली, जेणेकरून कसं आहे की प्रत्येकाला त्या झाडाविषयी माहिती मिळणं खूप आवश्यक होतं, कारण लोकांना हीच माहिती नाही, आपल्या देशात एवढे चांगले झाडं असून सुद्धा आपण त्याचं संगोपन करत नाही, तर ते करण्यासाठी त्यांनी म्हणजे खूप चांगला उपक्रम राबवलेला आहे आणि ही योजना खूप छान पद्धतीने राबवली आहे। आता या पुढच्या पिढीला हे खूप छान पद्धतीने त्यांनी झाडं दिलेले, आपल्याला ऑक्सिजन, त्यांनी ऑक्सिजनची माहिती सांगितली, मी काय वेगळं सांगणार नाही, पण त्यांनी खूप छान पद्धतीने ही योजना राबवली, मला खूप आवडलंय। या प्रसंगी नीलिमा जगदाळे, कुणाल जगदाळे, अश्विनी शिंपी, राकेश शिंदे या बरोबरच श्री अपार्टमेंट श्रद्धा विहार इंद्रानगर मधील आबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते। या प्रसंगी जगदाळे परिवाराने राबवलेल्या उपक्रमाचे त्यांचे नातेवाईक, मित्र परिवार व सर्व स्तरावरून कौतुक होत आहे। यांच्या न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक।